मागच्या सेशनमध्ये आपण मर्ज क्वेरी बघितली. प्रॅक्टिकली कसं वर्कआउट होतं मर्ज क्वेरीज आणि आपण दोन टेबलला मर्ज करून कसे ऍड केले. तर जस्ट रिवाइज करतो. या सेशनमध्ये आपण आपण अपेंड क्वेरी करणार आहोत, परंतु मर्ज क्वेरी परत एकदा समजून घ्या. म्हणजे एक पहिला टेबल असेल आणि दुसरा टेबल असेल, त्याच्यात एक कॉमन की असेल, कस्टमर आय डी इथे आहे जशी, आणि ती आपण जॉईन करतो. आणि मग त्यातले जे रोज आहे, म्हणजे मर्ज क्वेरीज कसं होतं ना, हे दोन टेबल जे आहे, तर ते मर्ज क्वेरीमध्ये कस्टमर आय डी हा एक कॉलम आहे, आणि त्याच्यात नंतर हे तीन कॉलम तर आहेचे या पहिल्या टेबलचे, आणि दुसऱ्या टेबलचा हा एक टेबल ऍड होऊन जातो. म्हणजे एकाच टेबलमध्ये बाकीचे टेबल ऍड होत जातात. म्हणजे हॉरिझॉन्टली हे वर्कआउट होतं. मग अपेंड क्वेरी जे आहे ते याच्या अपोजिट आहे. म्हणजे अपेंड क्वेरीज मध्ये काय होतं ना, की जर असा टेबल असेल, तर तीन कॉलम पहिल्या टेबलमध्ये आणि दुसऱ्या टेबलमध्ये पण तीन कॉलम असेल, तर तिसऱ्या टेबलमध्ये तो कंबाईन होऊन येतात. याच्यात फक्त एकच रिक्वायरमेंट असते की कॉलम नेम सेम पाहिजे. म्हणजे पहिल्या टेबलमध्ये जर तीन कॉलम असतील, तर सेम तीन कॉलम दुसऱ्या टेबलमध्ये असायला पाहिजे. जर उलटे असतील, म्हणजे जर चुकीचे असतील, म्हणजे पहिल्या तीन आणि दुसऱ्या चार, तर ते अपेंड होत नाहीये. तर हे लक्षात घेण्याचं गरजेचं आहे. हे व्हर्टिकली डेटा अपेंड होतो. म्हणजे पहिल्या टेबलचा डेटा जो आहे तो इथे आहे, पहिले तीन रो, आणि त्याच्या खाली हा ऍड होईल. तर हे आपण कसं वर्क होतं ते आपण आता प्रॅक्टिकली बघूया. तर त्यासाठी आता हे कसं का करावं लागतं आपल्याला, तर बऱ्याच वेळा अशी रिक्वायरमेंट असते किंवा असा डेटा असतो की जो आपला दोन तीन टेबलमध्ये स्टोअर असतो, वेगवेगळ्या सोर्सेस मधून येतो. म्हणजे जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्टवर काम करता तेव्हा जर एखादा बिझनेस जर कन्सिडर केला तुम्ही, म्हणजे त्यांचे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, वेगवेगळे लोकेशन्स असतात. म्हणजे काही डेटा एका लोकेशन मधून जनरेट होतो, दुसरा डेटा दुसऱ्या लोकेशन मधून, आणि तो कुठेतरी वेगवेगळ्या फाईल्समध्ये किंवा डेटाबेसमध्ये स्टोअर होत असेल. अशा वेळी आपल्याला हे सर्व डेटा एकत्र करायचा असतो, आणि तो त्याच्यावर आपल्याला रिपोर्ट्स किंवा व्हिज्युअलायझेशन्स क्रिएट करायचे असतात. तर त्यासाठी आपल्याला हे अपेंड फंक्शन यूज करायचं असतं. तर कसं करणार आपण हे, मी क्वेरी एडिटरवर जातो. आता आपल्याकडे काही टेबल्स ऑलरेडी आहे जे आपण करू शकतो. आता आपण मागच्या वेळेस जे बघितलं मर्ज क्वेरीज मध्ये आपण हे दोन तीन कॉलम आपण ऍड केले. जसे की प्रोडक्ट कॉस्ट, आणि त्याच्यानंतर एक कंडिशनल कॉलमनी पण हे आपण केलं होतं. तर अशा पद्धतीने हे केलं होतं. आता आपल्याकडे दुसरे काही डेटा आहे ते आपण घेणार आहोत. त्यासाठी अ, मी ते फाईल्स इथं टेक्स्ट CSV सेल्स डेटा 2020 आणि 21 हे घेऊया. 2020चा हा डेटा आहे, त्याला काही करायचं नाही, ओके करायचंय. हा लोड होईल इथे. याला नाव द्यायचंय ॲडव्हेंचर वर्क्स हे आहे ते काढून टाकायचं, आणि बाकी चेक चेक करू शकता तुम्ही डेटा टाईप वगैरे आहे का नाही व्यवस्थित वगैरे. आणि त्याच्यानंतर अजून एक सोर्स घ्यायचा आपल्याला, तो आहे तो 2021चा डेटा. ओके करायचंय, आणि त्यानंतर इथे आपण याचं नाव चेंज करूया, आणि इथे सेल्स डेटा 2021. आता झालं काय ना, की आपल्याकडे हे तीन टेबल आहे जे आपण अपेंड करू शकतो. आता यांचं जर कॉलम बघितले तुम्ही, याच्यात आहे ऑर्डर डेट, स्टॉक डेट, ऑर्डर नंबर, आणि हे कस्टमर की, टेरिटरी, ऑर्डर क्वांटिटी पर्यंत यात सेम कॉलम आहे. इथे बघा स्टॉक डेट, आणि इथे ऑर्डर क्वांटिटी, याच्यात पण सेम आहे. जे काही कॉलम्स आहे ते ऑर्डर क्वांटिटी पर्यंत सेम आहे. फक्त ॲज अ सेल्स डेटामध्ये आता आपल्याला हे तीन टेबल अपेंड करायचे. तर याच्यात जे आहे हे तीन कॉलम आपण मागच्या मर्ज वेळेस यूज केले होते, आपण हे डिलीट करू शकतो. आता हे काढलं, मर्ज क्वेरीज केलं, तर आणि ॲडेल कंडिशनल कॉलम हा पण एक क्वांटिटी टाईपचं केलं होतं, ते काढून टाकलं. आता आपले हे तिन्ही टेबल सेम कॉलमचे झालेले आहे. म्हणजे याच्यात जे आहे ऑर्डर डेट पासून ऑर्डर क्वांटिटी पर्यंत, त्याच्यानंतर सेल डेटा 2020 मध्ये ऑर्डर डेट पासून ऑर्डर क्वांटिटी पर्यंत, तर यात परत ऑर्डर क्वांटिटी पर्यंत. आता हे अपेंड कसे करायचे, तर आपण आता जसे मर्ज करत होतो आपण, तर त्यासाठी आपल्याला इथे परत एक ऑप्शन आहे, जो जो अपेंड क्वेरीज मध्ये, अपेंड क्वेरीज आणि अपेंड क्वेरीज न्यू. आता आपण नवीन टेबल क्रिएट करू शकतो, किंवा एक्झिस्टिंग कॉलम मध्ये, म्हणजे हा सेल्स डेटा आहे 2022, याच्यातच आपण ते बाकीचे ऍड करू शकतो, दोन टेबल. परंतु तसं न करता आपण नवीन क्रिएट करू शकतो. आता मी इथे अपेंड क्वेरीज ॲज अ न्यू म्हणू शकतो, आणि तिन्ही टेबल मला एक तिसऱ्या टेबलमध्ये अपेंड करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला इथं ऑप्शन येतात. पहिल्यांदा आपल्याला येतात की दोनच टेबल तुम्हाला जर करायचे, फर्स्ट आणि सेकंड. तर आता आपण हा ऑलरेडी एक सिलेक्ट केला होता म्हणून इथे आला. परंतु आपल्याला दोन टेबलच नाही करायचे, आपल्याला तीन टेबल कॉन्केटेनर किंवा अपेंड करायचे. त्यामुळे आपण काय करणार, थ्री ऑर मोर. आता सेल्स डेटा ऑलरेडी कन्सिडर केलेला आहे, त्यानंतर 20 आणि 21
हे आपल्याला घ्यायचे, कंट्रोल की प्रेस करायची आणि त्याच्यातून ऍड करायचे. हे 3 टेबल आपले इथं ऍड केलं. आता ओके करायचे. आता हे ओके केल्यानंतर याला आपण म्हणणार की अपेंड वन. आता तिसरं दिलं याला सेल्स डेटा, याला नाव देऊ आपण 2022 एवढा डेटा आहे. आता तुम्हाला बघायचं असेल की हे अपेंड झाले की नाही. आता इथं बघा 2022चा डेटा आहे आणि इथे जरा स्क्रॉल केलं खाली तर 2020चा आहे आणि 2021चा पण आहे आणि 2022चा पण आहे. तर अशा पद्धतीने हा डेटा अपेंड झालेला आहे. जे काही अपेंड अशा पद्धतीने हा डेटा अपेंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता की इथे सर्व कॉलम्स आलेले आहे. जसे जेवढे पाहिजे तेवढे कॉलम आलेले पाहिजे. आता हे झालं. आता आपल्याला हे 2-3 टेबलची काही गरज नाही. हे उगाच आपल्याला डेटाबेस टेबलमध्ये स्टोअर होतील. म्हणजे जर आपण याला डिलीट करायला गेलो तेच डेटा, तर आता हे आपण डिलीट करू शकत नाही. कॅनॉट बी डिलीटेड बिकॉज इट्स बिंग रेफरन्स बाय अनदर क्वेरी. म्हणजे ह्या टेबलमध्ये हे 3 टेबल यूज केलेले आहेत. तर त्यामुळे आपण हे टेबल डिलीट करू शकत नाही. आता हे टेबल डिलीट का करावं लागतात की कारण की कसं असतं, भरपूर टेबल्स असतात आणि समजण्यासाठी आपण उगाच इथं सेव्ह करून ठेवायचे आणि त्यानं मग ते पॉवर बी आय लोड व्हायला प्रॉब्लेम होतो, परफॉर्मन्स डाऊन होतो. त्यामुळे जास्तीत जास्त जेवढे गरजेचे तेवढे टेबल इथे ठेवायचे असतात, बाकीचे रिमूव्ह करून टाकायचे असतात. तर हे कसं करायचं, आता याला सोल्युशन काय आहे? जर हे तिन्ही टेबल आपण कोणतेही डिलीट करायला गेलो तर ते डिलीट होऊ शकत नाही, कारण की ते ह्या टेबलमध्ये रेफरन्स केलेले आहे. तर याला सोल्युशन काय आहे की ते आपण आता पुढच्या सेशनमध्ये बघूया.